वातावरणातील सर्वात हलका वायू कोणता? ए हायड्रोजन, बी नायट्रोजन, सी कार्बन डायऑक्साइड आणि डी मिथेन. उत्तर आहे ए हायड्रोजन. मायकोलॉजी या विषयांतर्गत कोणता अभ्यास केला जातो? ए शैवाल, बी पक्षी, सी कवक, डी विषाणू. सी कवक. खालीलपैकी कोणत्या विटामिन मध्ये कोबाल्ट हा धातू मिळतो? ऑप्शन ए विटामिन सी, ऑप्शन बी B12, ऑप्शन सी विटामिन बी, ऑप्शन डी विटामिन ए. आणि उत्तर आहे B12, ऑप्शन बी. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? ए होल्ट, ऑप्शन बी एम्पियर, ऑप्शन सी डेसिबल आणि ऑप्शन डी डिसिमल. आणि उत्तर आहे सी डेसिबल. सायटोलॉजी या विषयांतर्गत कोणता अभ्यास केला जातो? ऑप्शन ए जीवाणू, ऑप्शन बी विषाणू, ऑप्शन सी मानवी मेंदू आणि ऑप्शन डी कोशिका. आणि उत्तर आहे ऑप्शन डी कोशिका. जंतू विज्ञानाचा जनक कोणास म्हटले जाते? ऑप्शन ए अरिस्टॉटल, ऑप्शन बी न्यूटन, ऑप्शन सी लुईस पाश्चर, ऑप्शन डी प्लेटो. आणि उत्तर आहे ऑप्शन ए अरिस्टॉटल. टाइप रायटर टंकलेखन मशीनचा शोध कोणी लावला? ऑप्शन ए एडिसन, ऑप्शन बी न्यूटन, ऑप्शन सी शोल्स, ऑप्शन डी राइट बंधू. आणि उत्तर आहे ऑप्शन सी शोल्स. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग असतात? ऑप्शन ए 1, ऑप्शन बी 7, ऑप्शन सी 9 आणि ऑप्शन डी 5. आणि उत्तर आहे ऑप्शन बी 7. सुनामी येण्याचं मुख्य कारण कोणतं? ऑप्शन ए भूपृष्ठावरील ज्वालामुखी, ऑप्शन बी सागरातील भूकंप, ऑप्शन सी चक्रीवादळे आणि ऑप्शन डी अतिवृष्टी. आणि उत्तर आहे बी सागरातील भूकंप. भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? ए फॅदम, ऑप्शन बी जूल, ऑप्शन सी रिश्टर स्केल आणि ऑप्शन डी न्यूटन. उत्तर आहे ऑप्शन सी रिश्टर स्केल.